हाय फ्रेंड्स, वेलकम टू प्रणालीज किचन। आज आपण मस्तपैकी दोडक्याची भाजी बनवणार आहोत। तर आधी तेल टाकून घ्यायचं। तेलामध्ये एक उभा चिरलेला बारीक असा कांदा घ्यायचा। कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा। थोडा असा गोल्डन झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक टोमॅटो टाकूया आणि टोमॅटो सुद्धा चांगला फ्राय झाला पाहिजे, त्याच्यामध्ये नरम झाला पाहिजे टोमॅटो एकदम। आता त्याच्यावर झाकण ठेवून देऊया, म्हणजे वाफेने टोमॅटो शिजेल। इथे मी ही चण्याची डाळ घेतलेली आहे 2 तास भिजवून। त्याच्यानंतर दोडका जो आहे त्याच्या शिरा काढून त्या भिजत ठेवल्या दोडका पाण्यामध्ये तुकडे तुकडे करून। आता आपले टोमॅटो चांगले मेल्ट झालेत, नरम झालेत कांद्यामध्ये। तर आता मी त्याच्यामध्ये चण्याची डाळ टाकणार आहे आणि दोडका सुद्धा टाकून घ्यायचा। चण्याची डाळ आणि दोडका टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं चांगलं। तर आता मी इथे दोडका सुद्धा टाकलेला आहे। पाणी टाकून घ्यायचं आणि पाणी टाकल्यानंतर आपण पुन्हा वाफेने शिजवून घेऊया। 10 मिनिटांनंतर त्याला चांगलंच पाणी सुटले आणि आपण पाणी सुद्धा टाकलेलं, त्याच्यामुळे रसवाली भाजी अशी छान होणार आहे। आता मी त्याच्यामध्ये हळद टाकते, गरम मसाला टाकूया 1 चमचा। त्याच्यानंतर मी हा मालवणी मसाला टाकलेला आहे। लाल मिरची पावडर टाकायची आणि मिक्स करून घेऊया। आपण या भाजीमध्ये अजिबात वाटण टाकलेलं नाही आहे किंवा आलं लसूणची पेस्ट सुद्धा वापरलेली नाही आहे, तरीसुद्धा भाजी खूप छान होते, कारण आपण त्याच्यामध्ये मालवणी मसाला टाकला आहे आणि त्या मसाल्यामध्ये खूप असं छान इन्ग्रेडियंट असतात। तर आता आपली भाजीसुद्धा रेडी झाले। चण्याची डाळ शिजलेली आहे, दोडकासुद्धा चांगला शिजला आहे। तर ज्यांना दोडक्याची भाजी आवडत नसेल त्यांनी अशी भाजी नक्की ट्राय करायची। चवीप्रमाणे मीठ टाकूया, मिक्स करून घेऊया चांगलं आणि थोडं 2 मिनटं पुन्हा भाजी शिजवून घ्यायची झाकण ठेवून। आता आपली भाजी रेडी आहे खाण्यासाठी। खूप अशी छान घट्टसुद्धा झाले, कलरसुद्धा खूप छान आलं आहे आणि चपातीबरोबर भाकरीबरोबर अतिशय उत्तम लागते। ज्यांना दोडक्याची भाजी आवडत नाही त्यांनी ही रेसिपी नक्की ट्राय करा। लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। आता तुम्ही ही रेसिपी वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल धन्यवाद।